गेलं दोन वर्ष आम्ही मराठीची मागणी, मराठी राजभाषा झाली पाहिजे ही मागणी करीत आहोत. मराठी राजभाषा समितीतर्फे 2 वर्ष जवळजवळ आंदोलन आमचं चालू आहे. वेगवेगळ्या मार्गाने आम्ही आंदोलनं केली, विषय सरकारपर्यंत पोचवला. सरकारला सगळं पटलेलं आहे, परंतु तरी ढकल चालू आहे. करूया पुढं करूया, जरा धीर धरा असं सांगतात. परंतु प्रश्न इतका स्पष्ट, सरळ, स्वच्छ आहे की सरकार का हे करतं ते कळत नाही आम्हाला. त्यांचं बहुसंख्य आमदार मराठीच्या बाजूनं आहेत. आम्ही त्यांना 15 मेपर्यंत निर्णय तुमचा कळवा म्हणून सांगितलं होतं. अद्याप त्यांचा काही निर्णय झालेला नाही. आज मराठी राजभाषेसाठी आज लाक्षणिक असं उपोषण इथं आम्ही आज केलेलं आहे. की गेले 2 वर्ष सातत्याने आम्ही सरकाराकडे मागणी करत आहोत की ही राजभाषा मराठी ही झाली पाहिजे. आणि शांततेने आमचं हे आंदोलन चालू आहे. आणि सगळे जे मंत्री आहेत, मुख्यमंत्री म्हणा किंवा सांस्कृतिक मंत्री म्हणा, सगळ्यांना आम्ही निवेदनं दिलेले आहे. आणि मराठीची बाजू सगळ्यांना पटलेली आहे. आणि बहुमत असतानासुद्धा आम्हाला या सरकाराकडनं आशा आहे की 26 आमदार, आणि मला वाटतं असं हे चित्र कधी विधानसभेत खूप कठीण आहे यायला. तर या भारतीय जनता पक्षाकडनं आम्हाला आशा आहे की मराठी राजभाषा ते सरकार आम्हाला देणार आहे. आणि समजा मराठी राजभाषा याच्यासंबंधी त्यांनी आम्हाला आश्वासन पण दिलेलं. आणि ही जी अधिवेशन आहे, पावसाळी अधिवेशन, त्याच्यात बिल आणावं आणि मराठी राजभाषा करावी. नाहीतर आम्ही वेगळ्या तऱ्हेने विचार केलेला आहे. आणि निवडणुकीसंबंधी आमचा विचार चालू आहे. पण मला वाटतं ती परिस्थिती आमच्यावर येणार नाही. आम्ही आशा करतो की मराठी राजभाषा हे सरकार करणार आहे. आम्ही CMला वगैरे निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला योग्य वेळी हे मराठीचा प्रश्न घेऊ असं म्हणून सांगितलेलं आहे. आता योग्य वेळ केव्हा हे त्यांनी ठरवायचं आहे.